हाय फ्रेंड्स, सीमाज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण इन्स्टंट रवा ढोकळा करणार आहोत। ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, 1 इनोचा सॅशे आहे हा, मीठ, साखर आणि तेल। ढोकळा वाफवण्यासाठी कुकरमध्ये किंवा माझ्याकडे हा एक इडली कुकर आहे, त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे। हे आधी तापायला ठेवूया। त्याच्यामध्ये मी एक रिंग टाकून घेते आहे आणि ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे त्याला थोडं तेल लावून घेऊया। तेल लावून घेऊया। एका भांड्यात आपण हा 1 वाटी बारीक रवा घेणार आहे, त्यात 1 वाटी बेसन, त्यात 1 चमचा मीठ, 1.5 चमचा साखर, हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि ह्यात आधी 1 वाटी पाणी टाकायचं आहे। ज्या वाटीने आपण रवा आणि पीठ घेतलं होतं त्याच वाटीने हे आधी आपण मिक्स करून घेणार आहे। आणि आता ह्यात अजून अर्धी वाटी पाणी टाकणार आहे। हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपलं हे बॅटर तयार आहे। ह्यात आपण 2 चमचे तेल टाकणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे। आता आपल्याला याच्यात फक्त इनो टाकायचं आहे। इनो टाकल्यावर लगेच आपल्याला हे ज्या डब्यात वाफायला ठेवायचं आहे त्याच्यात टाकून लगेच आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे। आपण इनो टाकून घेऊया। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। छान फ्लफी मिश्रण झालंय आपलं हे। आता हे लगेच डब्यात टाकून घ्यायचं। आणि आपल्याला ताबडतोब कुकरमध्ये वाफायला ठेवायचं। छान उकळलं आपलं आणि याला झाकण द्यायचं। आपल्याला 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे। आपले 12-13 मिनिट झाले आहेत। आता गॅस बंद करून घेऊया। आपला ढोकळा फुलला आहे, आपण बघू शकतो। सुरीला पण काही लागून आलेलं नाहीये, म्हणजे ढोकळा आपला व्यवस्थित शिजलेला आहे। आता आपण हे कापून घेणार आहे। ढोकळा आपला छान फुगला आहे। हलका झाला आहे। साइडने पण आपण थोडं काढून घेणार आहे आणि याच्यावर आता थोडं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे। फोडणी करून घेणार आहे। त्याच्यासाठी तेल तापायला ठेवलं आहे। मोहरी टाकणार आहे, जिरं, ह्यात तुम्हाला आवडत असेल तर तीळ पण टाकू शकता तुम्ही। 2-3 कढीपत्त्याची पानं आणि हिंग।
आपला ढोकळा आता तयार आहे. आपण बघू शकतो हा एकदम छान जाळीदार झालेला आहे आणि हलका झालेला आहे. अगदी छान झाला आहे हा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. थँक्यू.